नमस्कार, मी आरती सावंत। आज मी तुमच्याकडे घेऊन आले आहे मालवणी पद्धतीचं ओल्या नारळाची सोलकढी। प्रथम आपण नारळ सोलून घेऊया। त्याची किशी काढून घेऊया। आणि हा गावचा नारळ आहे। आणि आज मी तुम्हाला जी पद्धत दाखवत आहे ती माझ्या माहेरची रेसिपी आहे। ती आज मी तुम्हाला दाखवत आहे। हे बघा, पूर्णपणे नारळ सोललेला आहे, पूर्णपणे केस काढलेले आहे। आता आपण फोडून घेऊया। हे बघा, मी पेला घेतलेला आहे, नारळ आणि कोयत्याने मी फोडत आहे। हे बघा, अख्खा नारळ फोडलेला आहे। पाणी आपण गाळून घेऊया। हे बघा, एवढंच पाणी होतं। आता हे पाणी पिऊन घ्या। मी तुम्हाला अर्ध्या नारळाच्या वाटीचा सोलकढी दाखवत आहे। विळीने किसून घ्या ओलं खोबरं। अशा प्रकारे पूर्ण नारळ किसून घ्या। अर्ध्या नारळाचा किस एवढा होतो। हे बघा, ओला नारळाचा किस आहे अर्धी वाटी। हे कोकम आगूळ आहे, हे मी गावावरून आणलेलं होतं। मीठ, कोथिंबीर थोडीशीच लागणार आहे, आलं नावाला आणि 4 लसूण पाकळ्या। मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला नारळाचा किस घालावे। लसूण घाला। आणि पाणी घाला, गरजेनुसार पाणी घाला। मिक्सरला बारीक वाटा, 3 वेळा वाटायचं आहे। बारीक वाटलेला आहे। आता आपण हा ओला फडका घेतलेला आहे कॉटनचा, खाली भांडं आहे। आता आपण हा ओला नारळाचा किस घालून घेऊया। मिक्सरमध्ये पाणी घालूया गरजेनुसार आणि याच्यामध्ये आपण घालून घेऊया। आता आपण हे पिळून घेऊया। सगळी टोकं एकत्र करा आणि हे बघा, असं पिळून घ्या। हे ओल्या नारळाचं पाणी आहे, अजून 2दा ग्राइंड करायचं आहे। आणि मी मगाशी मिरची टाकायला विसरलेली, त्यासाठी माफी असावी। हे बघा, मी 2 लहान मिरच्या घेतलेल्या आहेत। आणि आता हे ग्राइंड करा, पाणी घाला आणि अजून 2दा ग्राइंड करा। हे बघा, छानपैकी बारीक झालेला आहे। आता आपण हे गाळून घेऊया। थोडंसं पाणी घालूया।
आणि आता हे आपण पिळून घेऊया. हे बघा, आता सेम प्रोसिजर करायची आहे. म्हणजे अजून एकदा ग्राइंड करायचा आहे. तो चोथा मिक्सरमध्ये घाला, पाणी घाला आणि अजून एकदा ग्राइंड करा. बारीक वाटायचं आहे आणि मग कपडा ठेवून गाळून घ्या. पण आगोळ घालायचा आहे, पूर्ण घालायचं नाही आहे. थोडा थोडा घेऊन घालायचा आहे. थोडा मी ठेवलेला आहे. मीठ घाला चवीनुसार. थोडं पाणी घाला कारण का घट्ट आहे. आणि आता आपण मिक्स करूया. आगोळ अजून लागणार आहे. हे पूर्ण आगोळ घालत आहे. आणि आता मिक्स करूया. हे बघा, छानपैकी तयार झालेले आहे सोलकढी. आगोळचं प्रमाण पण बरोबर आहे. जे मी वाटीप्रमाणे दाखवलेलं तेवढं बरोबर होतं. आणि आता वरून कोथिंबीर घालूया. छानपैकी मिक्स करूया. सोलकढी पूर्णपणे तयार झालेली आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं नारळाची 1.5 लिटर सोलकढी तयार होते. पण जसं नारळाचा किस होईल त्याप्रमाणे तुमची पुढे मागे होऊ शकते. आणि माझी सर्वात आवडती रेसिपी आहे. जेव्हा आपल्याला पित्त उमटतं शरीरावर तर अतिशय उपयुक्त अशी सोलकढी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता येत्या रविवारी गटारी येत आहे तर सोलकढी झालीच पाहिजे की नाही. तर मग ही रेसिपी नक्की करा. नॉनव्हेज बरोबर, चिकन, मटण किंवा फिश बरोबर सोलकढी लागतेच. तर ही रेसिपी करा आणि मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आता ही आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया. हे बघा, सोलकढी छानपैकी झालेली आहे. मी थंड करत ठेवलेली, छानपैकी सेट झालेली आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. तुम्हाला सोलकढीची रेसिपी आवडल्यास येत्या रविवारी गटारी येत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक यू सो मच.